पाजलाच दूध काढलाच का नाही? हा जर बंद करू हा काय पंडे पंडीला. आज आमचा बाबू कुठं गायब झालाय, कालपासून तो आलाच नाही. साडा वलकीचा नाही काय? वलकीचा नाही आहे मी. आमच्या बाबूला कुठे रानात सोडून आले वे? सोड आहे ना. बायो थांब की. चल, एका हाताने मला काय व्हिडिओ काढायचे आणि एका हाताने तास तू पांडू. टाटा. तर बाबूची ही जागा आहे, पण बाबू आज आला नाही. मी काल संध्याकाळी सकाळी लावली त्याला, आलाच नाही तू. चल चल, ह्याला बंद करून ठेव. चल हट. ती जातात बरोबर. त्यांची उरा तर सुटलीत का माहीत नाही मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता. तू होतास कुठे रे रात्री? ए अगे खायला आणलंय अगे. त्यांच्याशी त्याची मारामारी होते, त्यांच्याबरोबर राहून त्यांनाच मारायला शिकला. कुठे होतास रात्री? चल चल या. तर मित्रांनो गुरांना लावली इकडे वर, ते त्यांची मारामारी होतात. म्हणजे तो आमचा जो बैल आहे ना, आता झाला आहे तयार. तर अजून डिरकता येत नाही, म्हणजे तरी पण करतो त्यांच्या बैलांबरोबर मारामारी. पहिले असायची एकत्र, आता करतो मारामारी त्यांच्याबरोबर. तो काल रात्री आला नव्हता, म्हणजे संध्याकाळी. तो सकाळी भेटला इथे. त्याला पण मिळवली आतमध्ये. एकाशी नाही मारामारी करत, बाकी सगळ्यांशी करतो तो. गेले वरती इकडे, कुठे गेले काय माहिती. या गवतातून दिसत पण गवत बघा एवढा मोठा झाला आहे. अजून आडवा पडला पण नाही गवत. आमचा कंपाऊंड ते तिकडे नाचणी बघा कापलेली, खडसूड राहिला आता नाचणीचा. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश कुठे तुमचं पुन्हा एकदा गावावरून स्वागत करतो. तर मित्रांनो मी गावाला आलो आहे, आणि कशासाठी आलो ते पण सांगतो. की आमचा जो घर आहे ना, जुना घर, तो आम्ही म्हणजे तोडणार आहोत, नवीन बांधायचा आहे. त्याच्यामुळे मी गावी आलो आहे 4-5 दिवसाची सुट्टी घेऊन. नंतर पुढच्या महिन्यात परत येणार आहे. हा आता नोव्हेंबर चालू आहे, पुढच्या महिन्यात परत येणार आहे मी. तर बोललो तुम्हाला थोडी व्हिडिओ काढून दाखवा इकडे शेताकडे, नंतर मग घराकडे आमच्या घर पण दाखवतो या व्हिडिओमध्येच. तर त्याच्यासाठी पहिले ओलादी जाऊन गुरं लावून येतो सकाळ सकाळ. आणि मी आंघोळ पण नाही केली, तोंड धुतला फक्त, आणि डायरेक्ट आलो इकडे. थंडी पण भरपूर आहे, त्याच्यामुळे मी जॅकेट घातलं आहे, गरम स्वेटर. आता बघूया इकडे फिरून. थोड्या वेळेला नेतील शाळेतली पोरं. हे बघा, ही एक खोप आहे, झोपडी म्हणजे आमची ते ना. आज आपल्याकडे ट्रिपॅड नाही आहेत, स्टँड बिन काय नाही. ते स्टँड बिन कुठे काढले, काल ठेवले ते मला पण माहीत नाही. सर्व घर साफ केलं तेव्हा. ही एक झोपडी, आणि एक ती तिकडे आमच्या कंपाऊंडात. तिकडची दाखवूया, तिकडे पण जाऊया जरा. शेत पण दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि घर आता साफ करून टाकलेलं आहे, म्हणजे सर्व काढलेलं आहे सामान. जो काय होता आतमध्ये तेवढा कालच. आता फक्त काय कौलं पिवलं काढायच्यात. उद्या तोडणार आहेत, उद्या मंगळवार आहे, तर उद्या तोडणार आहेत. यंदा तुम्हाला माहितीच आहे शेती जास्त केलेली नव्हती.
हे बघा ह्या गवतात आहे ती, ते बघा सिंग दिसत आहेत मला, तुम्हाला काय माहीत नाही दिसतील का नाही. जे मारामारी झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय तो मिळणार नाही त्यांच्यात परत, कारण का तो एकटा तर गायी मिळलेले असतात. थोडे दिवसानं आता कवाल तोडतील, आता जास्त शेती नाही करत, जे करतील ते कवाल तोडतील. आणि मित्रांनो बोरं पण झाली तिकडं, आपला बोरीचा माल पूर्ण त्या साईडला खाली, आणि तिकडं बोरी सर्व बोरीची झाडं आहेत, पाहू शकता. तिथूनच इकडूनच पूर्ण बोरीची झाडं लागलीत. बोरं झालीत कच्ची. जिग्नेशला विचारलं तर तो बोलला हा झाली. आंब्याला पण मस्त पालवी फुटले. अरे यार, 2-2 बांधलेले आहेत काय. इथे राखणीला यायचे ना, त्याच्यासाठी इथे दगोटी पेटवायचे. हे एक झोपडी, ते पप्पा राहायचे आणि तिकडे आय राहायचे त्या साईडला, आणि त्या वरच्या साईडला ते आजोबा. एवढाच शेत, बाकी काय तिकडे तुम्ही बघितलंच असेल. नसेल अगोदरची व्हिडिओ बघितली गणपतीच्या वेळेची तर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो लिंक. तर काजू थोडे दिवसात येतील. भोर तर नाही आला काजू ना. मित्रांनो बघा गवत बघा किती आहेत मध्ये, तरी पण नाचणीच आहे, त्याच्यात गवत आहे एवढा. आमची कधी अशी नाचणी नसायची, बेंदलेली असायची पूर्ण. आजोबा असायचे तेव्हा आमचं शेत पूर्ण एकदम बेंदलेलं असायचं, कारण का ते दिवसभर इकडे शेताकडेच पूर्ण शेत साफ करून ठेवायचे. हे बघा इथं काली मिरी लावलेली आहे आंब्याच्या झाडावर. हा एक बेडा, हिला कवाडी बोलतात. तरी अडकला या. लॉक सिस्टम वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात प्रत्येक ठिकाणी. काजू, एवढेच काजू नाहीत, तुम्हाला माहितीच असेल व्हिडिओ जे पहिल्यापासून बघतात त्यांना. भरपूर काजूची झाडं आहेत. कोकमीचं झाड आहे इथे. तर आता आवली जाऊया. ह्याला पण मस्त पालवी फुटली. आवलीचं झाड. आवले झाले बोलले आणि गेले कुठे आवले. गेले कुणी काढून. आहेत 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 कुठेतरी दिसला, गेला कुठे. दोन आहेत, अजून एक आहे इथे. त्याला उडी मारूनच काढेन मी. दोन आवले भेटले. थोडक्यात जर आपण कलम दाखवूया तुम्हाला. हापूस आंब्याची, हापूस आंबाची झाडं पूर्ण कंपाऊंड, आणि खालती पण एक शेत आहे, तो दाखवत नाही आज. बघू 2 दिवसात आपल्याला इकडे यायला भेटलं तर परत फिरू आपण, कारण का घर पण तुम्हाला दाखवायचं आहे. व्हिडिओ मोठी होईल. गवत पूर्ण वाढलं इकडे. ते पहिलं डेलकं तुटलं काय लावलेलं ते. कुठं गेलं, सर्व तुटलं.
त्या मेरी सारखं नव्हतं ना, ते डेलकं होतं असलं म्हणून ते तुटलं. मेली पण मला वाटतं त्यांनी नेलं ना त्या बाया इकडून आ बैल आला. हो, तो तिथंच भेटला त्यांना थांबाजवळ. लावली त्याला परत त्यांच्या बरोबर. नाही, आला आला. तिकडं आजी फाट्या इसकताय. इकडं बघू दे कोण कुठे गेला. आता आम्ही ह्याच्यात राहणार, घर तोडला की वाड्यामध्ये. तर तांबाला थोड्या मारताय, ह्याला बैला बोलतात. अय कणंग कुठं ठेवलीस ग? झारा झारा पण पाहिजे. हा बघा, हा सर्व काल तो काढलेला सामान आहे ना माल्यावरून, घरातून तो सर्व इकडे ठेवला आहे. इकडे राहणार होता त्याला. ह्याची वलय केली वाड्यामधली आणि ती गुरं तिकडे आहेत. बघितली असेल बाहेर वाडा केलेला आहे खणवटा. कोण ह्याच्यापेक्षा जास्त सामान होता, काल विकला अर्धा भंगारवाल्याला. कोयत्या बित्या, तरी सर्व झाडं बिडं पण तुटून जातील एकदाच. देव पूजलन पण कुठं केले आहे? अरे हा स्टँड भेटला पण काय कामाचा नाही रे. त्याचा तो वरचं मोबाईलचा असं तो कॅप तिकडे राहिली. दोन साने. या ही खाट कुठं उचलून न्यायची आहे? खाट कुठे? लाईट गेली काय ग? कुणी तर ओढलं लाईट? हा, सोमवार आहे बरोबर. मला वाटतं कोणतरी मला आवाज देत होता तिकडे. काय माहित कोण होता तो. तर तिकडे जाऊन येऊया आपण आधी. दोन ड्रम इकडे आहेत. आयुष्या इथं ठेवलेलं आहे कणं आणि हारा, तो पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याला झारा बोलतात. आमच्या आजोबांनी बोललेला आहे तो. आणि उत्तरी कणसाचा असतो तो, कणसाई करण्यासाठी झारा. आणि ही कणं भात नाचण्या बिचण्या ठेवण्यासाठी असतं. हे पण आजोबानीच बोललेले आहे. एक काल पेटवली तिकडे शेतामध्ये. बांबूंच्या काठ्यांची बनवलेली आहे. नंतर मग त्याच्यावर शेणाने सारवलेली आहे. ती वर्षाच्या असेल मला वाटतं, भरपूर जुनी आहे. आम्ही लहान होतो त्याच्या अगोदरची आहे. म्हणजे आता मला 23 वर्षे झाली. 23 वर्ष होऊन गेली. म्हणजे हिला किती वर्ष झाली असेल काय माहीत. मजबूत आहे तरी पण एवढी काही नाही. असू दे. आलो आलो. थांब जरा, पंडीकडे जाऊन येऊ दे. पंडीकडे काय पळतेस नुसती? बघा, यांना अशी खांजळली ना, म्हणजे इकडे खाली मानाची इथे बरोबर थांबतात ते. काय काय वासर असतात ते भितात नवीन कोणाला की. आता मी किती भरपूर दिवसांनी आलो आहे ना, त्याच्यामुळे ते कधी कधी होते, बाचाकते न. पंडे बरोबर ना? ओळखीता नाही ना मी? ए शेंबडे.
शेंबडे चाट हात चाट. चल बाय, नंतर भेटू संध्याकाळी. म्हणू एक घाबरी आहे मांजर, लगेच पळाली. अरे दूध नाही काय ग, दूध नाही तापत ठेवला. नाही बा तू आईला देस मग. हो देता बाबा, मी तापतच नाही ठेवला अजून. माई थांब नको दिवस चाय, मी चाय दूध याच्यात अजून पण बिबोच ठेवता काय ग या साण्यामध्ये? हो बिबो होतं. बिबो पाहिजेत आयला, इथं मला आता बोंडा नाही. आता पण बोंडा हे किती वर्ष तर मित्रांनो हा बघा एक साना इथे आहे. नाही आता बोंडीच कुठं आहेत ग? दोनच सानात ना ग आपल्या घराला. आईकडे झोपलाय बघ, दोन साना याच्या फ्ली ठेवतो आम्ही, दिवं लावतात. काढा काढा फाटी. आता आमच्या घराची व्हिडिओ नको बनवाय आठवण म्हणून. हा केसाव फुगा आलं बघ, केसाव भांडे आहेत. तर मित्रांनो बघा, हा इथे एक साना आहे, ही खोली आहे. आणि या घराला आमच्या ना भरपूर वर्ष, म्हणजे भरपूर म्हणजे किती वर्ष झाली असेल म्हणजे काय, 80 तरी वर्ष झाली असेल, 80-82. आजोबा ज्यावेळी छोटे होते ना त्यावेळी त्यांनी घर बांधलेलं आहे त्यांच्या म्हणजे बाबांनी. तर आजोबांना किती वर्ष झाली आमच्या, मला वाटतं 88 का किती वर्ष झाली, म्हणजे घराला 82 वर्ष झाली असतील, 82-81. खोली आहे. तर मित्रांनो आपली व्हिडिओ जरा मोठीच झाली, 18 मिनिटाची, 18-19 मिनिटाची झाली. तर मित्रांनो आता व्हिडिओ आपल्याला इथे थांबवायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.